नमस्कार, रेखास कुकिंगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण अंड्याची भुर्जी बनवत आहोत। त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊ। दोन पळी तेल घेतलेलं आहे, तेल छान गरम झालं की आता आपण त्याच्यात कांदा टाकून घेऊ। एक मोठा कांदा घेतलेला, तो बारीक चिरून घ्यायचा। आता कांदा 2 ते 3 मिनटं छान व्यवस्थित भाजून घ्यायचा। कांदा जेवढा छान भाजाल तुमची तेवढीच भाजी टेस्टी होणार। तर कमीत कमी 2 ते 3 मिनटं लागतील आपल्याला कांदा भाजायला। तर कांदा छान भाजून झाला आहे, कांदा छान भाजून रेडी झालेला आहे। आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ। तर आपण रेग्युलर मसाले असतात हळद, तिखट, धना पावडर, जिरा पावडर, ते आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो। सर्व मसाले टाकून घेतलेले आहेत, ते तेलात छान भाजून घ्यायचे। आधी छान भाजून झाले की आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ त्याच्यात, म्हणजे मसाले करपणार नाहीत। चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यातच थोडंसं पाणी टाकून घेऊ। आणि आता छान मसाले तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे। थोडंसंच पाणी टाकले म्हणजे मसाले करपणार नाहीत म्हणून। तर मसाल्याला छान असं तेल सुटेस्तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे। तर छान भाजून रेडी झालेले, आता आपण एक अंडं फोडून घेतलेलं आहे। एक अंड्याचीच भुर्जी करतो आहे, एक अंड्याची भुर्जीसुद्धा एक माणसाला भरपूर आहे। आता त्याला सतत 2 ते 3 मिनटं असंच हलवत राहायचं आहे। छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ। तर छान अशी व्यवस्थित मिक्स झालेली आहे। आता आपण गॅस कमी करून 1 मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे, म्हणजे ती छान अशी शिजून जाईल। तर 1 मिनटासाठी झाकण ठेवून घेऊ। आता 1 मिनटं झालेले, तर रेडी झाली आपली अंड्याची भुर्जी। खूप झटकीपट आणि एका माणसासाठी काही गडबडीत टिफिनमध्ये काय द्यायचं काय कळत नाही, तेव्हा अशी भुर्जी करून दिली कांदा जास्त, तर खूपच छान लागते। व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका। धन्यवाद।